नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण ढाबा स्टाईल चिकन मसाला बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत पाहणार आहोत। तुम्ही या पद्धतीने चिकन बनवले तर खूप टेस्टी असे होतेच, तेही अगदी घरातील मसाले वापरून। यासाठी कोणतेही वाटण बनवण्याची गरज नाही, अगदी झटपट ही रेसिपी बनवून तयार होते। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून निथळून घेतले आहे। तुमच्या आवडीनुसार चिकनचे पीस तुम्ही करून घ्या। आता हे मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी यात मी 1 चमचा हळद, 1.5 चमचा मी मीठ घालत आहे। चिकनला लागणारे सर्व मीठ मी आताच वापरले आहे। 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर व 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे। हे सर्व साहित्य चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे। चिकनला हळद व मीठ लावून घेतल्यानंतर हे मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनिटे झाकून बाजूला ठेवायचे आहे। चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया। त्यासाठी इथे मी 3 कांदे व 2 टोमॅटो घेतले आहेत। कांदा असा मी बारीक चिरून घेतला आहे व टोमॅटोची मी प्युरी करून घेतली आहे। ग्रेव्हीसाठी लागणारे कांदा व टोमॅटो तयार आहेत। आता खड्या मसाल्यांमध्ये इथे मी 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 हिरवी वेलची, 8 ते 10 काळी मिरी, 2 तमालपत्राची पाने, 4-5 लवंगा व 1 मसाला वेलची घेतली आहे। यातील एखादा मसाला नसला तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरा। चिकन मसाला बनवण्यासाठी इथे मी 1 कढई घेतली आहे। त्यात 2 मोठे चमचे तेल घेत आहे। तेल थोडेसे गरम झाले की यात खडे मसाले घालूया। मसाले थोडे परतून घ्यायचे आहेत। मसाला परतून झाला की यात बारीक चिरलेला कांदा घालूयात। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। मीडियम फ्लेमवरती कांदा परतून घ्यायचा आहे। कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे। कांदा फ्राय करताना एकसारखा हलवून घ्यायचा, म्हणजे छान परतला जातो। हे बघा, कांदा असा परतला गेला पाहिजे। कांदा असा परतण्यासाठी मला 5 मिनिटे लागली आहेत। कांदा छान परतून झाला आहे। आता यात 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे। आपण सुरुवातीला मॅरिनेशन मध्ये सुद्धा आलं लसूण पेस्ट वापरली आहे। आलं लसूण 2 मिनिटे परतून घेऊया। आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत हे परतायचे आहे। आलं लसूण व्यवस्थित परतून झाले आहे। आता यात टोमॅटोची प्युरी घालूया व आणखी 2 ते 3 मिनिटे हे परतून घेऊया। गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय ठेवली आहे। हे बघा, 2 ते 3 मिनिटे झाली आहेत। टोमॅटो छान परतला आहे। आता यात मॅरिनेट केलेले चिकन घालूया। चिकन घातल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे व हे चिकन हाय फ्लेमवरती 2 मिनिटे परतायचे आहे। 2 मिनिटे झाली आहेत। आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। मीडियम फ्लेमवरती चिकन आणखी 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचे, म्हणजे चिकन छान शिजते। चिकन अधूनमधून व्यवस्थित हलवून घ्यायचे। सुरुवातीला 2 मिनिटे हाय फ्लेमवरती व नंतर 3 ते 4 मिनिटे मीडियम फ्लेमवरती चिकन परतून घेतले आहे। आता या कढईवर झाकण ठेवून चिकन आणखी 6 ते 7 मिनिटे शिजवून घेऊया। झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून चिकन शिजवून घ्यायचे आहे। चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये लागणारे मसाले घेऊया। त्यासाठी इथे मी 150 ग्रॅम दही घेतले आहे। हे घरचे ताजे दही आहे। दही फार आंबट घेऊ नये। आता यात घालूयात 1.5 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा कसुरी मेथी। कसुरी मेथीमुळे चिकनला खूप छान चव येते। व 1 चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरत आहे। आपण सुरुवातीला मॅरिनेशन मध्येही मिरची पावडर वापरली आहे, त्यामुळे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या। हे व्यवस्थित मिक्स करूयात। दही चांगले फेटून घ्यायचे आहे। हे बघा, अशा प्रकारे ही मी पेस्ट तयार केली आहे। 5 मिनिटे झाली आहेत। आता झाकण काढून चिकन हलवून घेऊया। चिकन आणखी 2 ते 3 मिनिटे मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घेऊयात। 2 मिनिटांनंतर झाकण काढून हलवून घेऊया। तुम्ही बघू शकताय, चिकन छान 70% शिजले आहे। हे चिकन शिजवताना मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही।
हलवून घेतल्यानंतर आता यात तयार केलेली पेस्ट घालूया। मसाला घातल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे। आता हा मसाला चांगला 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचा आहे। मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकताय दही घातल्यामुळे चिकनमध्ये बरेचसे पाणी सुटले आहे। या पाण्यातच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचे आहे। मसाला चांगला परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटे चिकन शिजवून घेऊयात, म्हणजे चिकन छान सॉफ्ट असे शिजेल। हे बघा, अशा प्रकारे 20 ते 25 मिनिटे हे चिकन शिजवून घ्यायचे आहे। ते व्यवस्थित शिजते। 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया। ग्रेव्हीला चांगले तेल सुटले आहे। ग्रेव्हीने असे तेल सोडले की समजावे की ती छान शिजली आहे। आता हे चिकन हलवून घेऊया। जर ग्रेव्ही थोडी पातळ वाटत असेल तर आणखीन मिनिटभर ती शिजून द्यावी। आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। आता गॅस बंद केला तरी चालेल। हे चिकन शिजवताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही। चिकनमधील पाणी, टोमॅटोची ग्रेव्ही, दही यातच हे चिकन आपण शिजवून घेतले आहे। तर तयार आहे ढाबा स्टाईल चिकन मसाला। हा चिकन मसाला रोटी, नान, भाकरी किंवा चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकताय। खूप छान लागतो। तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। धन्यवाद।